नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM आणि तुम्ही हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये आहात RJ कैलाससोबत. तर श्रोते हो, तुम्हाला माहीत आहे की आजचा आपला हा जो शो आहे हा थोडासा लेट झालेला आहे. त्यासाठी सर्वात प्रथम सॉरी. मी आपली सर्वांची माफी मागतो. सर्व साहित्य पाठवलेल्या, कविता व चारोळ्या पाठवलेल्या मान्यवरांची, तसेच सर्व श्रोत्यांची सुद्धा माफी मागतो. कारण आपल्याला माहीत आहे श्रोते हो की बऱ्याच वेळा काही अपरिहार्य कारणं घडतात आणि त्यामुळे कधीकधी शोला उशीर होतो, कधीकधी शो रद्दसुद्धा होतो. परंतु हा शो रद्द झाला आणि योगायोगाने माफी हा शब्द आजच्या आपल्या शोसाठी द्यावा असं माझ्या मनात आलं आणि पटकन मी तो शब्द निवडला. खरं सांगायचं तर श्रोते हो, सॉरी किती छोटा शब्द आहे. मग ज्याला मराठीमध्ये माफी असं म्हटलं जातं, हिंदीमध्ये आपण नेहमी बोलत असताना मुझे माफ कर दो असं म्हणतो. परंतु जेव्हा हे शब्द बोलण्याची वेळ येते श्रोते हो, खरंच त्यावेळी आपण किती आडेवेळे घेतो नाही का. असं म्हटलं जातं, संस्कृतमध्ये एक श्लोक आहे की क्षमा वीरस्य भूषणम, म्हणजे क्षमा करणं हे वीराचं आभूषण आहे. बऱ्याच वेळा आपण पाहतो श्रोते हो की कधीकधी आपल्याकडून खूप साऱ्या चुका घडतात. एवढंच नाही, कधीकधी आपली चूक नसतानासुद्धा परिस्थिती अशी निर्माण होते की आपल्याला क्षमा मागावी लागते. परंतु क्षमा मागितल्याने आपण चुकीचं आहे असंही होऊ शकत नाही. तर परिस्थिती प्रसंगानुरूप जर आपण 2 पाऊल पुढे न जाता 2 पाऊल मागे घेतलं, आपण शांत चित्ताने परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं आणि आपण वेळच्या वेळी योग्य निर्णय घेऊन समोरच्याला माफी मागितली, तर मला असं वाटतं की समोरच्याच्या मनामध्ये जो राग असतो, एक द्वेष असतो, एक क्रोध असतो आणि ज्यामुळं अनेक नाती जी आहेत ती तुटण्याची शक्यता असते, तर ती नाती वाचू शकतात. कारण श्रोते हो, मी बऱ्याच वेळा असं पाहिलेलं आहे की बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की आपण चुकीचे आहे, परंतु आपण जेव्हा माफी मागावी असं आपल्या मनामध्ये सुद्धा येतं. परंतु माफी मागताना तू मोठा का मी मोठा, अहंकार, अहंभाव या सर्व गोष्टींमुळं खूपदा अनेक वेळा आपण अबोल राहतो. तर मला असं वाटतं श्रोते हो की जेव्हा जेव्हा तुमची चूक असेल तेव्हा निश्चितपणे चुकीची जेव्हा जाणीव होईल त्यावेळी तुम्ही निश्चितपणे माफी मागा. कारण माफी मागितल्यामुळं तुम्ही खूप मोठ्या स्थानावर जाल त्या व्यक्तीच्या मनामध्ये. बऱ्याच वेळा आपण असं सुद्धा पाहिलेलं आहे श्रोते हो की केवळ माफी न मागितल्यामुळं, केवळ आपली चूक मान्य न केल्यामुळं अनेक वेळा आपल्याला स्वतःलासुद्धा खूपदा पश्चाताप करण्याची पाळी आलेली आहे श्रोते हो. कारण मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलं आहे श्रोते हो की प्रत्येकाच्या पाप पुण्याचा हिशोब विधात्याच्या वहीत असतो जमा. प्रत्येकाच्या पाप पुण्याचा हिशोब विधात्याच्या वहीत असतो जमा. श्रोते हो, मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलंय की प्रत्येकाच्या पाप पुण्याचा हिशोब विधात्याच्या वहीत असतो जमा. प्रत्येकाच्या पाप पुण्याचा हिशोब विधात्याच्या वहीत असतो जमा. दुखावला असेल मन कोणाचं तर, दुखावला असेल मन कोणाचं तर वेळीच मोकळं व्हायला हवं मागून क्षमा, वेळीच मोकळं व्हायला हवं मागून क्षमा. कारण खूपदा केवळ वेळेवर क्षमा न मागितल्यामुळं बरेचसे गुंते हे वाढत जातात. आणि जसं की मी मगाशीसुद्धा म्हटलं श्रोते हो आपल्याला की क्षमा हे वीराचं आभूषण असतं आणि क्षमा मागितल्यामुळं जो मनातला अहंकार असतो तो अहंकार कमी होतो आणि क्षमा केल्यामुळं जे आहे ते आपल्यामध्ये जे सुसंस्कार आहेत त्याचं आपल्याला म्हणजे आपण इतरांना प्रचिती देत असतो. असं म्हटलं जातं की शीलवान व्यक्तींचं क्षमा हे शस्त्र आहे आणि अहिंसक लोकांचं क्षमा हे अस्त्र आहे. क्षमा म्हणजे प्रेम असतं, क्षमेमध्ये विश्वास असतो आणि क्षमा म्हणजे सृजन लोकांचा केलेला सन्मान असतो. कारण असं म्हटलं जातं की जेव्हा आपण एखाद्याचा द्वेष करत असतो आणि द्वेष करणाऱ्या व्यक्तीची जेव्हा क्षमा मागितली जाते त्यावेळी निश्चितपणे त्याच्या द्वेषाची जी तीव्रता आहे ती निश्चितपणे कमी होते आणि क्षमेला पवित्र असं सुद्धा म्हटलेलं आहे. कारण अगदी खरं जर बोलायचं झालं श्रोते हो तर क्षमे एवढा तप नाही. क्षमा हा धर्माचा आधार आहे. कारण आपण बऱ्याच वेळा पाहिलं की क्रोधामध्ये विनाश होतो. क्रोधामुळं आपण अनेक अगदी पुरातन कालापासून जरी पाहिलं श्रोते हो तर आपल्याला पाहिलं असेल आपण की क्रोधामुळं अनेक राज्ये उद्ध्वस्त झालेले आहेत, अनेक नरसंहार झालेले आहेत. केवळ क्षमा
चूक असताना क्षमा न मागितल्यामुळं. त्यामुळं क्षमा ही कायम हितकारी जी आहे, म्हणजे ज्याला आपण असं म्हणू की आपल्या उपयोगी अशी असते. आणि त्याचा उल्लेखसुद्धा जो आहे, आपण जर पाहिले काही वैदिक ग्रंथ पाहिले तर त्या वैदिक ग्रंथामध्ये सुद्धा क्षमेबद्दल खूप सारं बोलण्यात आलेलं आहे आणि क्षमेवर बळ देण्यात आलेलं आहे. कारण जेव्हा एखादी व्यक्ती आपल्यावर रागावते आणि जेव्हा ती व्यक्ती आपल्याला क्षमा मागते तर त्यावेळी शांतपणे विचार करून त्या व्यक्तीला जे आहे ते माफ केलं पाहिजे असं मला वाटतं श्रोते हो. आणि जसं की मी आपल्याला म्हटलं की आजच्या शोमध्ये आपल्याला नेहमीप्रमाणेच खूप सारे जे आपले मान्यवर आहेत श्रोते हो, तर त्यांच्या सुंदर सुंदर ज्या रचना आहेत त्या आपल्या आजच्या शोसाठी त्यांनी पाठवलेल्या आहेत. तर त्या सुंदर रचनांना आपण सुरुवात करूयात. आणि त्यातल्या सुंदर रचनेपैकी पहिली जी रचना आहे ती प्रेमसागर या शीर्षकाखाली सौ प्रभावती अशोक कडलक, राजगुरुनगर पुणे येथून मॅडमनी पाठवलेली आहे. आणि मॅडम लिहित आहेत की थांब प्रिये राग नको तुझ गुलाब आणला, थांब प्रिये राग नको तुझ गुलाब आणला, प्रेम पहिले तूच माझे तूच प्रेमसागर मानला, प्रेम पहिले तूच माझे तुला प्रेमसागर मानला, नको रुसू तूच राणी माफ कर मला थोडी, नको रुसू तूच राणी माफ कर मला थोडी, तुझी माझी शोभे मस्त राजा राणीची ग जोडी, तुझी माझी शोभे मस्त राजा राणीची ग जोडी. अतिशय अप्रतिम अशी भाव मांडणारी ही रचना होती श्रोते हो. कारण नात्यांमध्ये माफी या शब्दाला खूप महत्त्व असतं आणि ती योग्य वेळी योग्य परिस्थिती पाहून मागणं याला तर खूपच महत्त्व असतं श्रोते हो. तर या अप्रतिम अशा रचनेनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या रचनेकडे वळूया. आणि जी आपल्याला पाठवलेली आहे सचिन मुळे परभणी येथून. आणि क्षमाशील अष्टाक्षरी या शीर्षकाखाली सर लिहित आहेत की क्षमाशीलतेचा पण लोक फायदा घेतात क्षमाशीलतेचा पण लोक फायदा घेतात, किती जपून वागले अडचणी आणतात. क्षमाशीलतेचा पण लोक फायदा घेतात, किती जपून वागले तर अडचणी आणतात. क्षमा करून काहींना नाही फरक पडत, क्षमा करून काहींना नाही फरक पडत, आयुष्यात बसतात तेच नेहमी रडत, आयुष्यात बसतात तेच नेहमी रडत. तर क्षमा करण्याची दुसरी बाजू जी आहे नाण्याची ती सरांनी त्यांच्या ओळीमध्ये सुंदररित्या शब्दबद्ध केलेली होती श्रोते हो. आणि या अप्रतिम अशा रचनेनंतर पुढच्या एका सुंदर कवितेकडे आपण वळूया. आणि जी आपल्याला पाठवलेली आहे कवयित्री श्रीमती स्वाती झेंडे काळे श्रीगोंदा येथून. माफी शीर्षकाखालील सुंदर अशा रचनेमध्ये मॅडम लिहित आहेत की क्षण सुखाचा शोधूया आनंदाने जगूया, क्षण सुखाचा शोधूया आनंदाने जगूया, कोण चूक कोण बरोबर काळावरती सोडूया. वा, कोण चूक कोण बरोबर काळावरती सोडूया, माफ करू माफी मागू, माफ करू माफी मागू, झाले गेले विसरूया, माफ करू माफी मागू, झाले गेले विसरूया, गुणदोषासह आपण स्वीकार नात्यांचा करूया, गुणदोषासह आपण स्वीकार नात्यांचा करूया. आणि श्रोते हो, तुम्हाला माहीत आहे की नातं मग ते कोणतंही असो, अगदी आईवडिलांचं असो, बहीण भावाचं असो किंवा प्रेमाचं नातं असो, अगदी भावाभावामध्ये सुद्धा आपण पाहतो की स्वभाव भिन्न असतात, एका कुटुंबामधले स्वभाव भिन्न असतात. त्यावेळी प्रत्येकाने एकमेकांना जोपर्यंत गुणदोषासह स्वीकारत नाही, प्रत्येकजण छोट्या छोट्या चुका दुर्लक्ष करत नाही, छोट्या छोट्या चुकांवर पांघरून घालून आपण आपल्या जीवनाचा प्रवास भविष्यकाळाकडे पुढं आनंदाने आणि सुखाने समाधानाने करत नाही, तोपर्यंत निश्चितपणे आपलं जे जीवन आहे ते आनंदी होणार नाही श्रोते हो. त्यामुळं आनंदी जीवन जगण्यासाठी प्रत्येकाने एकमेकांना गुणदोषासह स्वीकारणं खूप गरजेचं असतं. तर अतिशय मार्मिक आणि सुंदर असे जे भाव आहेत ते मॅडमनी त्यांच्या या रचनेमध्ये मांडलेले होते श्रोते हो. आणि या सुंदर अशा रचनेनंतर पुढच्या दोन सुंदर चारोळ्यांकडे आपण वळूयात, ज्या आपल्याला पाठवलेल्या आहेत सौ योगिता राजेश मापारी तामजाई नगर सातारा येथून. आणि पहिल्या चारोळीमध्ये मॅडम लिहित आहेत की नकळत होतात चुका आपल्या लक्षात येताच माफी मागावी, नकळत होतात चुका आपल्या लक्षात येताच माफी मागावी, इतरांच्या सांगण्याची गरज नको, इतरांच्या सांगण्याची गरज नको, मोठ्या मनाने कबूल करावी, मोठ्या मनाने कबूल करावी. आणि खरं श्रोते हो, चूक कबूल करणं यासाठी सुद्धा खूप मोठं मन लागतं. आणि त्याबद्दलचे सुंदर असे भाव जे आहेत ते मॅडमनी त्यांच्या रचनेमध्ये मांडलेले होते की इतरांच्या सांगण्याची गरज नको, मोठ्या मनाने कबूल करावी. कारण जोपर्यंत आपण मोठ्या मनाने माफ करत नाही किंवा मोठ्या मनानं
एखाद्याने माफी मागितली तर त्याला आपण माफ करत नाही किंवा माफी मागत नाही, त्याशिवाय जीवनाचा हा जो प्रवास आहे श्रोते हो, तो सुखद होत नाही. आणि सुखी जीवनाचं एकच मंत्र असतं, फॉरगिव्ह अँड फॉरगेट. माफ करा आणि विसरून जा. कारण जोपर्यंत तुम्ही माफ करत नाही आणि जोपर्यंत तुम्ही विसरून जात नाही, तोपर्यंत तुमच्या अंतरामधला जो कल्लोळ आहे तो शमत नाही. आणि अंतरातला कल्लोळ शमवण्याचा एकमेव जो मार्ग असतो, मनशांती मिळवण्याचा जो एकमेव मार्ग असतो, तो कटू प्रसंगांना विसरणे आणि जे आनंदी क्षण असतात त्या आनंदी क्षणांना आठवणे. तर दुसऱ्या सुंदर चारोळीमध्ये त्यांनी लिहिले की क्षमाशीलता ही वीरांना शोभते, त्याने शत्रूवरही करता येते मात. वा, क्षमाशीलता ही वीरांना शोभते, त्याने शत्रूवरतीही करता येते मात. त्यामुळे मनाच्या गाभाऱ्यात सतत तेवत राहते प्रसन्नतेची वात. त्यामुळे मनाच्या गाभाऱ्यात सतत तेवत राहते प्रसन्नतेची वात. वा, खूपच अप्रतिम अशा या दोनही चारोळ्या होत्या श्रोते हो, की क्षमाशीलतेमुळे अगदी वीरांना ती क्षमाशीलता शोभते आणि त्यामुळे शत्रूवर सुद्धा मात करता येते आणि मन जे आहे ते कायम प्रसन्न राहतं, असे सुंदर भाव मांडलेले होते. आणि पुढच्या एका अप्रतिम अशा कवितेमध्ये सौ विद्या जाधव, ज्या की विरजा या नावाने लिहितात, बारामती जिल्हा पुणे येथून मॅडमनी लिहिलं आहे की सप्तरंगी या आयुष्यात चुकांना करूया वजा. सप्तरंगी या आयुष्यात चुकांना करूया वजा, सोनेरी या संसाराला का वादळाची सजा. सप्तरंगी या आयुष्यात चुकांना करूया वजा, सोनेरी या संसाराला का वादळाची सजा. सुख आणि दुःखाविना नाही जीवनात मजा. सुख आणि दुःखाविना नाही जीवनात मजा. चालू द्या लपंडाव नाही घ्यायची रजा. चालू द्यायचा लपंडाव नाही घ्यायची रजा. खूपच अप्रतिम असं शब्दांकन मॅडमनी त्यांच्या रचनेमध्ये केलेलं होतं की सप्तरंगी या आयुष्यात चुकांना करूया वजा. आणि आपण आनंदाची बेरीज आणि चुकांना वजा करत गेलं तरच जीवनाची वाट ही चुकत होत राहते श्रोते हो. आणि तुम्हाला माहीत आहे की जेव्हा आपण प्रत्येक गोष्ट उगाळत जातो, कटू आठवणी आपण स्मरत जातो, तेव्हा मनामध्ये खूप सारी वादळं निर्माण होतात. मनामध्ये झालेल्या वादळांमुळे आपलं शरीर आणि मन हे अस्वस्थ होतं. आणि शरीर आणि मन जेव्हा अस्वस्थ होतं तेव्हा आपल्याला एकांत हवा असतो आणि त्या एकांतामध्ये आपण एकटेच कुढत राहतो. त्यामुळे तो प्रसंग, ते क्षण खूपच जीवघेणे असे असतात. त्यामुळं मला असं वाटतं की आपली चूक असो किंवा नसो, खूप वेळा बऱ्याचशा गोष्टींना जर दुर्लक्ष केलं, छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्यांना आपण दुर्लक्ष केलं तर निश्चितपणे जीवनाचा प्रवास हा निश्चितपणे आनंद आणि उत्साहाकडे जाणारा होऊ शकतो. आणि श्रोते हो, या सुंदर रचनेनंतर आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या सुंदर रचनेकडे वळूया. आणि जी आपल्याला पाठवलेली आहे सूरजकुमारी गोस्वामी हैदराबाद येथून. आणि मॅडमनी हैदराबाद येथून लिहिलं आहे की तू दिलेला गुलाब सुकलाय आता. तू दिलेला गुलाब सुकलाय आता, पण काटा हृदयात उरलाय आता. तू दिलेला गुलाब सुकलाय आता, पण काटा हृदयात उरलाय आता. होरपळलेल्या स्वप्नांचे व्रण राहिले, घायाळ धूर राखेचा करते आता. होरपळलेल्या स्वप्नांचे व्रण राहिले, घायाळ धूर राखेचा करते आता. जुन्या वस्तीतल्या जुन्या वळणावर, जुन्या वस्तीतल्या जुन्या वळणावर हरवल्या गीतांचे सूर आळवते आता. जुन्या वस्तीतल्या जुन्या वळणावर हरवल्या गीतांचे सूर आळवते आता. वाटते किती धावायचे मृगजळामागे, वाटते किती धावायचे मृगजळामागे, तू दिलेल्या गुलाबास विसरते आता. वाटते किती धावायचे मृगजळामागे, तू दिलेल्या गुलाबास विसरते आता. तर खूपच सुंदर असे भाव मांडणारी ही जी आहे ही रचना होती श्रोते हो. आणि या सुंदर अशा रचनेनंतर पुढच्या एका आपण रचनेकडे वळूयात. आणि जे आपल्याला पाठवलेली आहे प्रवीण, जे की परज या नावाने सर लिहितात, सीताराम दरगिडे, बिबवेवाडी पुणे येथून. आणि सरांनी गुलाबाचं फुल शीर्षकाखाली लिहिलं आहे की गुलाब फुलावा तसा चेहरा तुझा खुलतो, गालावर गुलाबाच्या पाकळ्यांचा रंग निघतो, तुझ्या सौंदर्याचा सुगंध वाऱ्यामध्ये पसरतो. गुलाब फुलावा तसा चेहरा तुझा खुलतो, गालावर गुलाबाच्या पाकळ्यांचा रंग निघतो, तुझ्या सौंदर्याचा सुगंध वाऱ्यामध्ये पसरतो, ज्या फुलात राहतेस तू त्याला मी भुरळ घालतो. अतिशय सुंदर असे भाव मांडणारी ही रचना होती श्रोते हो. परंतु आपल्याला माहीत आहे श्रोते हो की आज आपण माफी या शब्दावर बोलत आहोत. तर माफी या शब्दावरील पुढच्या एका सुंदर रचनेकडे आपण दोन चारोळ्यांकडे वळतोय. आणि जे आपल्याला पाठवलेले आहेत
सौ भारती दिनेश तिडके रामनगर गोंदिया येथून. आणि पहिल्या चारोळीमध्ये मॅडम लिहित आहेत की क्षमा कर जीवनात सख्या गुलाब आणला तुझ्यासाठी. क्षमा कर जीवनात सख्या गुलाब आणला तुझ्यासाठी. पहिल्या स्पर्शाची आठवणी स्मृतीत आहे शब्दांच्या गाठी. क्षमा कर जीवनात सख्या गुलाब आणला तुझ्यासाठी. पहिल्या स्पर्शाची आठवणी स्मृतीत आहे शब्दांच्या गाठी. वा, खूपच अप्रतिम अशी ही चारोळी होती. आणि दुसऱ्या चारोळीमध्ये त्यांनी लिहिलंय की तुझ्या मिलनाची ओढ आजही बैचेन करते मला. तुझ्या मिलनाची ओढ आजही बैचेन करते मला. चुकले असेल तर माफ कर. चुकले असेल तर माफ कर. जीवनी येईल सुंदर कला. जीवनी येईल सुंदर कला. अतिशय अप्रतिम असे भाव मांडणाऱ्या या सुंदर अशा दोनही चारोळ्या होत्या श्रोते हो, की चुकले असेल तर माफ कर, जीवनी येईल सुंदर कला. आणि श्रोते हो, पुढच्या एका सुंदर कवितेमध्ये सौ भारती सावंत मुंबई यांनी लिहिलंय की तू गुलाब तुझा या शीर्षकाखाली मॅडम लिहित आहेत की तू दिलेल्या गुलाबाचा केला नाही मी स्वीकार. तू दिलेल्या गुलाबाचा केला नाही मी स्वीकार. बनवशील का राणी तू करुणी माझा अंगीकार. बनवशील का राणी तू करुणी माझा अंगीकार. खेळू बागडू आणि नाचू गात प्रीतीची धुंद गाणी. खेळू बागडू आणि नाचू गात प्रीतीची धुंद गाणी. मस्त हुंदडू या रानामध्ये ऐकूया पाखरांची वाणी. ऐकूया पाखरांची वाणी. आणि या सुंदर अशा रचनेनंतर श्रोते हो, पुढच्या एका सुंदर रचनेमध्ये सौ अयोध्या घोडके सोनपेठ जिल्हा परभणी येथून मॅडमनी लिहिलंय. अतिशय हृदयस्पर्शी अशी ही कविता आहे श्रोते हो, जी मी आपल्या समोर सादर करतोय.